हरणाचे इवले उले पाय. थांब इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय. वा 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 वा. पुढे पण धीरेश्वर अजून आलेत नाही, पिऊन पडलेत की काय. आता कोण नेक्स्ट कोण गेलं नाव सांगा. योगेचं नाव घेते 26 जानेवारीच्या पूजेच्या वेळी. चांदीच्या ताटात ठेवले होते गहू, लग्न झालं नाही तर नाव कसं घेऊ. नाव कसं घेऊ. त्याला सुनीता सुनीता बोलली. सचिन. आला आला उन्हाळा. मुंबई दही साखर तूप विलासराव मला आवडतात खूप. नमस्ते, मी मेघा कांबळे. दक्ष असावी गृहिणी, आदर्श असावी माता. टिप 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 बेटे बेटे क्या करे करना है मुझे का शुरू करो अंताक्षरी बाबूजी का नाम हो. मटणाचा केला रसा, चिकन केला फ्राय. मम्मी भाव देत नाही, किती केला मी ट्राय. सोडून दे चल. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. मुंबई टाकल्या तोपा प्रेग्नंताल्या वापा वाय दिली वर्दी नामदेवाचं नाव घेते जाई फुलाची गर्दी. आता कोण नेक्स्ट कोण गेलं नाव सांगा. हा बोला. जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, विलास भारताचं नाव घेते पत्नी या नात्याने. नेक्स्ट. निळ्या निळ्या आकाशात इमान चालते फास, संजयचं नाव घेते तुमच्याकरता खास. आता कोण घेते. तुम्ही घेताय. पाण्याच्या वेळी उमलले कळे. योगेचं नाव घेते 26 जानेवारीच्या पूजेच्या वेळी. बोला कोण घेते आता. सासू सासरे प्रेमळ यांना माझ्या हौशी, श्रीधर रावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी. आता कोण नेक्स्ट कोण तुम्ही घेताय. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रदीपचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान. मावशीला आज घरात माझघर, माझघरात भिंत, भिंतीवर कुंटी, कुंटीवर घड्याळ, घड्याळात वाजला एक. शैलेशरावांचं नाव घेते पावसकरांची लेख. शाबास. बॅटरीत भरला मसाला, लग्नाच्या आधी नाव कशाला. चांदीच्या ताटात ठेवले होते गहू, लग्न झालं नाही तर नाव कसं घेऊ. नाव कसं घेऊ. चांदीच्या ताटात ठेवले होते गहू, लग्न झालं नाही तर नाव कसं घेऊ. चला कोण घेते. तुम्ही घेताय ना पहिलं. दारी वाता हरभरा, पाणी जाई झरझर, मामाची सरदार, सुन जाते माहेरा, जाते तिला जाऊ द्या, काने बुगडी लिहू द्या. नेसली पितांबर, सोडले झग, कचेरीला उभे, कचेरीच्या आणल्या किल्ल्या, उघडल्या खोल्या, खोलीत ताटामध्ये भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा. चंद्रभागेच्या काय काय परी, रुपवात आली पाटलाच्या दारी. पाटील बोलतो नाव घे पोरी, नाव काय फुकाचा, हल्दी कुंकवाचा. हल्दी कुंकवाच्या बांधल्या पुड्या आणि मोतीराम भरतांच्या जीवावर बांधल्या मंगलसूत्राच्या जोड्या. आता कोण घेते. हळदी कुंकवाची वाटी, त्यात सापडलं मोती. सुभाषरावांचे नाव घेते, त्यांची मी सौभाग्य होती. त्याला सुनीता बोलली. सचिन. आला आला उन्हाळा, संगे घामाचा धारा. अनिलचं नाव घेते लावून एसीचा धारा. चला आता काय सचिन.
आता सचिन मुंबईची मुंबई कलकत्त्याची कालिका परत बोल. मुंबईची आला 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 ए आला आला झालं ते आलं. शनिवार रविवार सुट्टीचा विकेट सचिनचे नाव घेते आमच्या प्रेमाला नाही. परत लग्नात मागितला हुंडा एका खोक्या सचिन रावाचे नाव घेते कुणीतरी यांना ठोका. काय एक होती चिवू एक होती काऊ गणपत सचिन रावाचे नाव घेते डोकं नको खाऊ. बाहेर कर. एका वर्षात महिने असतात 12 विलासरावांच्या नावात समावला आनंद सारा. दही साखर तूप विलासराव मला आवडतात खूप. हे कधी कुठून आणले हे? कुठून आणले हे? आमच्या बाजूचं आहे. अमेझॉन. शिंचनचा डॉगी आहे शिरो. दिनेश रावांच्या हृदयावर मारते प्रेमाचा एरो. श्रावणात पडतो पारिजातकांचा सडा. दिनेश यांना आवडतो गरम गरम बटाटा वडा. अजून घे चांगले चांगले नाव. तोही घेते तुला बोलले. बोल. घरच्यांनी हो म्हटल्यावर लगेच केला रोका. मी त्यांची मांजर आणि ते माझा बुका. हे बघा घरच्यांनी हो म्हटल्यावर लगेच गेला रोका. आता ती माझी मांजर आणि मी तिचा बोका. असं बोल परत बोल. खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका ती माझी मांजर मी तिचा बोका. ताईला जरा मोटिवेट करण्यासाठी मी बसलोय. चल बोल तुला जे येतं ते बोल. पुरणपोळी तूप असावे ताजे आणि साजूक. दिनेशराव आहे आमचे फार नाजूक. क्या बात आहे, क्या बात आहे. नाजूक. साखरेचे पोते सुईने उसवले. तिने मला पावडर लावून फसविले. बरोबर आहे ना? तू कोणाचं नाव घेतो? आता मी का तिने बोललो ना. तिने चल ताई तुला तर आता बोलायचं अजून खूप खूप सर्व. तुला तर 10-15 असे लक्षात राहिले पाहिजे आपल्या तू सर्व. बोल आता पटकन. रेसिपी बद्दल बोलू. मटणाचा केला रस्सा चिकन केला फ्राय. परत आहे मटणाचा केला रस्सा चिकन केला फ्राय. मम्मी भाव देत नाही किती केला मी ट्राय. सोडून दे चल. भल्या पहाटे करावी देवाची पूजा. दिनेश रावांच्या जीवावर करते मी मजा. क्या बात आहे, क्या बात आहे. मस्त. असं तुम्ही पण बोलला तर हा क्लॅप करायचा असतो जरा. पण ते तुझं होतं मी जाऊ दे म्हटलं ना. ते समजलं ना तुला. चलतंय आता आपण दोघं बोलत राहू. चल तू एक बोल मी एक बोलतो. तू बोल. शनिवार रविवार सुट्टीचा विकेट. दिनेश रावांचे नाव घेते आमच्या प्रेमाला नाही कधी एंड. वीकेंड आणि एंड. तू घे. स्टूलवर स्टूल 32 स्टूल. स्टूलवर स्टूल 32 स्टूल. ती आहे एकदम ब्युटिफुल. म्हणजे कोण आहे कुठे असेल लागत ते. चल घे दुसरा नेक्स्ट घे बघूया. ताई असं डबल बोलताय ना आपल्या सर्व मम्मी आपल्या सर्वांना नाव घेता आलं पाहिजे ना. आलं पाहिजे. आता इकडे मी डिवाइड नाही करत पण मराठी माणसांना स्पेशली आलं पाहिजे तुम्हाला नाव घेता. हा किती किती हार्ड आहे. आता मी जे म्हणालो ते तुम्ही कॉपी करा. तुम्ही मला सांगा मी ते कॉपी करतो. मला अजूनपर्यंत 15 नावं येतात. ताईला भरपूर येतात. बोल ताई पुढचं. तिला लाज वाटते. आणि तुम्हाला अजून अशी नावं येत असतील तर तुम्ही व्हिडिओ आणि आम्हाला तुमच्यावर खूप राग आला. आम्ही तुम्हाला सांगितलेलं की नाव घेऊन पाठवा. किती सोपं आहे बघा. आता मी किती फ्रँकली म्हणालो. फक्त आम्हाला 2 जणांनी नावं पाठवली. फक्त 2 जणांनी नावं. नमस्ते, मी मेघा कांबळे. लाल लाल टरबूज त्यात काळ्या काळ्या बिया. लाल लाल टरबूज त्यात काळ्या काळ्या बिया. सचिनाने पिक्चर दाखवला मैंने प्यार किया. साडी घालते फॅशनची पदर लावते साधा. साडी घालते फॅशनची पदर लावते साधा. सचिनराव माझे कृष्ण मी त्यांची राधा. काचेच्या बशीत बदामाचा हलवा. काचेच्या बशीत बदामाचा हलवा. सचिनरावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. चांदीच्या परातीत केशराचे पेढे. चांदीच्या परातीत केशराचे पेढे. आमचे हे सोडून बाकी सगळे वेडे. थँक्यू. 26 जानेवारी दिवशी गोरगरिबांना करावे दान. 26 जानेवारी दिवशी गोरगरिबांना करावे दान. तानाजी पाटलांच्या घरात लक्ष्मी आहे भाग्यवान. अनंत आमची ध्येय शक्ती अनंत आमच्या आशा. तानाजीरावांशी संसार करते जिंकून दाही दिशा. खानदानी मुलीने खानदाण्यासारखे वागावे.
खानदानी मुलीने खानदानासारखे वागावे, तानाजीरावांसारखे पती मिळाले, आणखीन ब्रह्मदेवाला काय मागावे? दक्ष असावी गृहिणी, आदर्श असावी माता. दक्ष असावी गृहिणी, आदर्श असावी माता. तानाजीरावांचं नाव घेते खास शुभांगीताई तुमच्याकरिता. किती सबस्क्रायबर आहे, किती जण बघतात? 20,000 माणसं बघतात. त्यातली फक्त 2 जणांनी आम्हाला नावं पाठवली. बाकीच्यांनी परत आम्हाला नावं पाठवू, आपण परत त्याच्यात ऍड करू. नेक्स्ट टाइम जिजूंना पण इकडे बसव. ते पण नाव घेते. हा, ते पण ताईबद्दल नाव घेतील. आता या व्हिडिओमध्ये 2 अजून आपण जॉईन करू शकतो. आपल्याला कमेंटमध्ये पण 2 जणांनी आपल्याला उखाणे पाठवले. त्यांचा मी तुम्हाला उखाणा दाखवतो पहिला आणि मग ते वाचून तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा एक उखाणा घेतलाय विशाखा चव्हाण यांनी आणि अजून एक उखाणा घेतला आहे श्रेया जाधव यांनी. म्हणजे हे 2 उखाणे कमेंटमध्ये सुद्धा पाठवले आहेत. ते काय ते आता मी तुम्हाला वाचून दाखवतो. तुम्हाला सर्वात आधी पहिला उखाणा वाचून, उखाणा म्हणे जे पाठवलेत ना त्यांचं नाव आहे विशाखा चव्हाण. त्यांनी काय लिहून पाठवलं बघा. मी 19 वर्षाची आहे, मी स्वतः उखाणा बनवला आहे, तुला आवडतो का सांग हा. आता काय लिहिलं त्यांनी? वरून हेलिकॉप्टर खालून हेलिकॉप्टर. परत आहे का? वरून हेलिकॉप्टर खालून हेलिकॉप्टर, टिंब टिंब रावांचं नाव घेते, मी आहे फार चाप्टर. वरून हेलिकॉप्टर खालून हेलिकॉप्टर, टिंब टिंब नावाचं नाव घेते, मी आहे चाप्टर. म्हणजे हेलिकॉप्टर आणि चाप्टर. मस्त, खूप मस्त नाव आहे. मम्मीला पण आवडलं, तुला पण आवडलं ना? आता अजून एक तुम्हाला नाव आहे, तो कमीत कमी तुम्ही नावं तरी लिहून पाठवली पाहिजे होती. आता त्यांनी नाव त्यांचं नाव आहे श्रेया जाधव यांनी घेतलंय. एक ट्राय पप्पू दादा, म्हणजे असं मला म्हणाले की ती एक ट्राय मी करते. हिंदीत भाजीला म्हणतात सब्जी, हिंदीत भाजीला म्हणतात सब्जी, टिंब टिंब राव दिवसभर खेळतात पबजी. असं घेतलं पाहिजे काहीतरी की माणसं हसली पाहिजे. परत सांगतो बघा. हिंदीत भाजीला म्हणतात सब्जी, हिंदीत भाजीला म्हणतात सब्जी, टिंब टिंब राव दिवसभर खेळतात पबजी. किती मस्त आहे. आता चला, त्यांनी नाही तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये तरी कमीत कमी लिहून पाठवा तुमचे स्वतःहून बनवलेले किंवा तुम्हाला जे आवडणारे उखाणे म्हणे असतील ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये, इकडे बघा दिल बघा, तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पाठवा आणि ते मम्मी स्वतः ते वाचून तुम्हाला दाखवेल. बोल लास्ट. तू बोल. लास्ट नाही, अजून भरपूर बोलायचं नाही. आता लास्ट. एक होता चिव, एक होती चिव, एक होता काऊ, एक होती चिव, एक होता काऊ, थोडे दिवस थांब माझं डोकं नको खाऊ. थोडे दिवस नाही, थोडं वर्ष थांब माझं डोकं नको खाऊ. आता लास्ट. हे मी सर्व ताईला कम्फर्ट झोन मध्ये आणण्यासाठी म्हणालो. ठीक आहे, माझ्या आवडले असतील तर सांगा कमेंट करून. आणि कुठून केले सर्च, आम्ही का स्वतः लिहिले नाही, गुगल माता की जय. ठीक आहे. तुम्ही बोलू. लास्ट एंडिंग एकदम चांगला असला पाहिजे. बोल काहीतरी असं बिसं बोल जरा, काहीतरी आहे का? बोल. इवले उवले हरणाचे इवले उवले पाय. थांब. इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय. वा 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 वा. पुढे बोल. दिनेशराव अजून आलेत नाही, पिऊन पडलेत की काय? इवले उवले पाय, इवले इवले हरणाचे इवले इवले हरणाचे इवले इवले पाय, टिंब टिंब अजून आले नाही, पिऊन पडले की काय? क्या बात आहे, काय डीप नॉलेज आहे. किती डीप इन्फॉर्मेशन आहे त्याच्यात. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. आणि तुम्ही विचाराल काकू कुठे, तर काकू इथे बसली. ठीक आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं प्रोग्राम, असा आवडला तर प्रोग्राम नसून पण आपण असा अरेंज करू शकतो सर्व माणसांना जमा करून. आवडलं तर नक्की सांगा.